Once again, good morning, students. In our last lecture, we have started a fresh poem from your syllabus, Afterwards, written by Thomas Hardy. In that lecture, we talked about the short biographical sketch of the poet, as well as we also learned about the poem. In this lecture, we are going to study the poem Afterwards by Thomas Hardy, stanza by stanza. See, stanza first. When the pageant has latched its postern behind my tremulous stay, and the May month flaps its glad green leaves like wings, delicate filmed as new spun silk, will the neighbors say he was a man who used to notice such things. This is the very first stanza of this poem. In this stanza, the poet has, or the speaker begins by describing something that happens to everyone. कवितेच्या या सुरुवातीच्या स्टांजामध्ये या कवितेतील जो काही स्पीकर आहे तो अशा प्रकारे वर्णन करतो की मृत्यूचं वर्णन करतो. इट इज डिस्क्राइब्ड ॲज द प्रेझेंट शटिंग द बॅक डोअर ऑर पोस्टर्न ऑन हिज ट्रिमलस स्टे ऑन अर्थ. मानवाचं आयुष्य हे जे काही पृथ्वीवरचं जे आयुष्य आहे ते कसं आहे, अल्पावधीचं आयुष्य. हे आयुष्य त्या ठिकाणी एक दिवस संपणार आहे आणि माणसाला या ठिकाणी निघून जायचं आहे. या ठिकाणी माणूस मरतो आणि इथून या ठिकाणी भूतलावरून किंवा पृथ्वीवरून तो त्या ठिकाणी काय होतो, निघून जातो. अ रीडर शुड टेक नोट ऑफ द फॅक्ट दॅट हार्डी इज डिस्क्रायबिंग गोईंग आउट द बॅक डोअर, नॉट द फ्रंट. या कवितेच्या माध्यमातून आपल्याला असं समजतं की जे काही बॅकडोअर आहे किंवा पोस्टर्न आहे, कवीनं या ठिकाणी मृत्यूला, माणूस ज्यावेळेस मरतो तो बॅकडोअरनं म्हणजे पोस्टर म्हणजेच बॅकडोअरनं त्या ठिकाणी काय करतो, एक्झिट घेतो किंवा मागच्या दरवाजानं काय करतो, माणूस त्या ठिकाणी ह्या जगाचा निरोप घेतो, असं कवी या कवितेमधून आपल्याला सांगतोय. धिस सजेस्ट दॅट ही इज गोइंग टू लिव्ह हिज लाईफ विदाऊट एनी वन नोटिसिंग. याचाच अर्थ असा होतो की आपण या जगातून ज्यावेळेस जातो किंवा ज्यावेळेस कवी हे जग सोडून जाईल त्यावेळेस त्याचं जाणं हे त्या ठिकाणी कित्येकांच्या लक्षात येणार नाही. कारण का, माणूस मेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याचं कुणी नंतर मेल्याच्या नंतर नाव काढत नाही आणि म्हणून त्याचा मृत्यू हा कित्येकांसाठी त्या ठिकाणी कसा असेल, अननोटिसेबल असेल किंवा त्याची कुणी काळजी घेणार नाही किंवा त्याच्याकडे कुणी लक्ष देणार नाही, असं या ठिकाणी स्पीकर या कवीच्या मृत्यूविषयी भाष्य करताना दिसतोय. ही इज गोइंग टू स्लीप आउट अँड अवे फ्रॉम हिज लाईफ. आणि माणूस जीवन जगत असताना त्या ठिकाणी एक ना एक दिवस जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू त्या ठिकाणी होतो आणि त्या दिवशी ज्या दिवशी माणूस मरतो त्या दिवशी तो त्याचं पृथ्वीवरलं अस्तित्व हे नाहीसं होतं. These images of a quiet and unnoticed death are juxtaposed in the next line with images of spring and green life. आणि या स्टांजामधल्या सुरुवातीच्या ओळीमधील काही ज्या इमेजेस आहेत, मृत्यूविषयीच्या कवीनं दिलेल्या मांडलेल्या ज्या काही इमेजेस आहेत, त्याचं मिलाफ किंवा जुळवण्याचं काम हे दुसऱ्या काही वळीमध्ये या स्टांजामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. किंवा पहिल्या मृत्यूच्या ज्या काही इमेजेस आहेत या स्टांजामधल्या त्याचं एकत्रीकरण करण्याचं, त्याला जोडण्याचं काम याच स्टांजामधल्या दुसऱ्या काही ओळी त्या ठिकाणी करतात. ते म्हणजे स्प्रिंग अँड ग्रीन लाईफ. स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू, ज्या ऋतूमध्ये वृक्षांना त्या ठिकाणी बहर येतो किंवा वृक्ष हे त्या ठिकाणी पालवी फुटून हिरवेगार व्हायला लागतात. अशा प्रकारच्या टू कॉन्ट्रास्टिंग इमेजेस, दोन विरोधाभासी इमेजेसचं जक्स्टापोजिशन कवीनं या पहिल्या स्टांजामध्ये केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. ही इज इनव्हिजनिंग द वर्ल्ड आफ्टर ही इज गॉन. कवी या ठिकाणी स्वतःच्या
पश्चात म्हणजे स्वतः ज्यावेळेस तो मरेल त्यावेळेसचं जग काय असेल त्याची एक दृष्टी किंवा त्याच्या मृत्यूच्या नंतरचं जग कसं असेल याविषयी ह्या ठिकाणी तो काय करतोय भाष्य करताना आपल्याला दिसतोय. एव्हरीथिंग इज गोइंग टू कंटिन्यू ऑन ॲज इट वॉज अँड नाव न्यू लाईफ इज गोइंग टू ब्लॉझम इन द स्प्रिंग. आणि त्याच्या मृत्यूनं ह्या जगाला काही फरक त्या ठिकाणी पडणार नाही. जग हे त्या ठिकाणी तसंच चालू राहील आणि नवीन ऋतू नवीन बहर त्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी असं भाष्य कवी या ठिकाणी आपली करताना दिसतोय. द फायनल स्टांजा एंड्स विथ अ सजेशन अबाउट व्हॉट हिज नेबर्स माइट थिंक अबाउट हिम वेन ही इज गॉन. या कवितेमधल्या शेवटच्या ह्या स्टांजामधल्या शेवटच्या काही वेळी या ठिकाणी आपल्याला दर्शवितात किंवा सांगतात की हे जे जग आहे हे जग कवीच्या मृत्यूनंतर त्याच्याविषयी या जगाला काय वाटेल या जगातल्या लोकांना काय वाटेल याविषयी त्या ठिकाणी भाष्य करतात. मे बी दे विल से दॅट ही वॉज अ मॅन हू यूज्ड टू नोटीस सच थिंग्स अबाउट द अर्थ. मग काही जण असा विचार करतील कवीविषयी की हा माणूस हा भला माणूस हा कवी माणूस त्या ठिकाणी काय करत होता पृथ्वीवरील कित्येक गोष्टीची त्या ठिकाणी काय करत होता काळजी करत होता. त्याच्या त्या ठिकाणी काय करत होता लोक त्याची काय करतील त्याच्या पश्चामध्ये त्याच्या मृत्यूनंतर लोक त्याची काय करतील नाव घेतील त्याला नावाजतील. एक भला माणूस होता एक चांगला माणूस होता असं त्या ठिकाणी त्याच्याविषयी लोक बोलतील असा त्या ठिकाणी त्याला वाटतं. इट्स क्युरियस टू कन्सिडर वेदर ऑर नॉट हार्डी or the speakers he is channeling for this poem felt that this remembrance which appear at the end of each stanza. मग ही जी क्युरिओसिटी आहे ही जी जिज्ञासा आहे किंवा हा कवी मेल्याच्या नंतर जगातल्या लोकांना कवीविषयी काय वाटेल या कवितेमध्ये जे काही स्पीकर किंवा इतर लोक असतील त्या कवीच्या मेल्याच्या नंतर त्या लोकांचं कवीविषयी काय मत असेल हे या स्पीकरच्या माध्यमातून कवी त्या भावना या कवितेमध्ये ठेवताना आपल्याला दिसतोय. ही इज हॅपी टू बी रिमेंबर्ड ॲज अ मॅन हू नोटिस्ड नेचर केअरफुली. आणि थॉमस हार्डी हा कवी म्हणून तर नावारूपाला आलेलं एक व्यक्तिमत्व आपण इंग्रजी साहित्यामध्ये पाहतो. त्याचबरोबर त्यांना निसर्गाविषयी खूप अटॅचमेंट होती त्यांना खूप निसर्गाची काय होती आवड होती असं त्यांच्या ज्यावेळेस आपण कविता असतील कादंबऱ्या असतील ते वाचल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. आणि एक नेचर लव्हर म्हणून सुद्धा थॉमस हार्डीला पोस्टॅरिटी म्हणजे येणाऱ्या पिढ्या त्या ठिकाणी काय करतील आठवण काढतील असंही हा स्पीकर कवीविषयी या ठिकाणी भाष्य करताना आपल्याला पहिल्या स्टांजामध्ये दिसतोय. इट सर्टनली डझंट सीम लाईक अ बॅड थिंग बट ही डझंट से वन वे ऑर अनदर ॲट दिस पॉईंट. आता हे प्रत्येकाच्या विचार करण्याची एक बाजू असते की हा कवी म्हणून नावारूपाला आलेलं एक व्यक्तिमत्व होतं एक कादंबरीकार म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आलेलं एक व्यक्तिमत्व होतं. असं असलं तरी प्रत्येक व्यक्तीच्या भावना या पॉझिटिव्हच असतील सकारात्मकच असतील किंवा कवीविषयी सर्वच लोकांचं मत चांगलं असेल असंही त्या ठिकाणी आपल्याला सांगता येत नाही. असं या स्पीकरच्या माध्यमातून आपल्याला कवीविषयीचं मत या पहिल्या स्टांजामध्ये ठेवलेलं या ठिकाणी दिसतं. This is about the stanza first of this poem. Now we will move ahead to the stanza second and see the speaker's thought about the poem. If it be in the dusk when, like an eyelid's soundless blink, the dewfall hawk comes crossing the shades to alight upon the wind-wrapped upland thorn, a gazer may think to him this must have been a familiar sight. Now this is the stanza second of this poem after words by Thomas Hardy, wherein in this stanza the speaker adds more detail to the word post death. आता या कवितेच्या दुसऱ्या स्टांजामध्ये कवी त्या ठिकाणी कवीच्या पश्चात म्हणजे कवीच्या जाण्यानंतरचं डिटेल्स या ठिकाणी मांडताना हा स्पीकर आपल्याला दिसतोय. इट इज डस्क अँड द स्काय इज डार्कनिंग. आता हे तिन्ही सांजाची वेळ आहे. कुठली वेळ आहे तिन्ही सांजाची वेळ आहे आणि अंधार त्या ठिकाणी काय होतोय गडद होत चाललेला आहे. त्या ठिकाणी आकाश त्या ठिकाणी काळभोर होत चाललेलं आहे. ही कन्सिडर इट माइट बी लाईक दिस व्हेन इट हॅपन्स. आणि कवीला असं वाटतं की माझा मृत्यू जर या तिन्ही सांजाच्या वेळेला झालं
तर काय होईल? ऑर he dies, the hawk comes out at dusk and flies quietly across the sky to land on a bush while an onlooker blinds soundlessly. काय होईल? ज्यावेळेस तिन्ही सांजाची वेळ असेल त्यावेळेस कवीचा मृत्यू झालेला असेल आणि यावेळेस जो काही हॉक आहे, आपण त्याला बहिर ससाना म्हणतो, तो बहिर ससाना आकाशामध्ये उड्डाण करेल, उडेल आणि तो जे काही झाड किंवा झुडूप असेल किंवा त्याचं जे काही राहायचं घरटं असेल त्या घरट्यामध्ये जाण्यासाठी काय करेल? धडपडेल आणि इतर जे लोक आहेत, जे प्रेक्षक आहेत किंवा जे बघे आहेत ते त्याला काय करतील? त्या झुडपामध्ये लपताना पाहतील. असं हा स्पीकर या मुवमेंटविषयी, या चळवळीविषयी त्या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतोय. दिस क्वाइट अँड सबड्यूड इमेज इज अन ऑब्वियस कॉन्ट्रास्ट टू द मूव लाईकली अँड मुवमेंट फिल्ड वन्स इन स्टांजा फर्स्ट. आणि ही जी काही भावना आहे, ही भावना ही पहिल्या स्टांजामध्ये जी काय आपण वर्णन पाहिलेले त्याच्या एकदम कॉन्ट्रास्ट किंवा विरोधाभासी भावना असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. दिस इज अबाउट द फायनल लाईन्स इज अनदर सजेशन ऑफ व्हॉट अ गेजर ऑर समवन वॉचिंग द हॉक फ्लाय. आणि ही जी काही शेवटची वळे या दुसऱ्या स्टांजामधले जे काही प्रेक्षक आहेत ते प्रेक्षक जो काही हा पक्षी त्या ठिकाणी उडतोय आकाशामध्ये पक्षी उडणं म्हणजे एक सिम्बॉलिकल मिनिंग आहे त्याचा, की ज्यावेळेस मानवाचं या भूतलावरलं पृथ्वीवरलं अस्तित्व नष्ट होतं, म्हणजेच ज्यावेळेस तो माणूस मरतो, जगाचा निरोप घेतो, त्यावेळेस तो काय करतो? साहजिकच तो आपण म्हणतो तो स्वर्गात गेला किंवा त्या ठिकाणी आकाशात गेला. त्याप्रमाणे या ठिकाणी उपमा देऊन, त्या ठिकाणी सिम्बॉलिकल मिनिंग देऊन कवीने या ठिकाणी त्याचा या कवितेमध्ये वापर केलेला आपली पाहायला मिळतो. दिस पर्सन माइट थिंक दॅट द साईट ऑफ द हॉक वॉज अ फॅमिलियर वन टू द डेड मॅन. आणि यावरून आपल्याला असं निदर्शनास येतं की ज्यावेळेस तो बहिर ससाना आकाशात फिरतो, उंच त्या ठिकाणी उड्डाण घेतो, याचाच अर्थ असा आहे की ज्यावेळेस एखादा माणूस मरतो त्यावेळेस त्या माणसाचं या भूतलावरील पृथ्वीवरील अस्तित्व नष्ट होतो आणि तो या जगाचा निरोप घेऊन हा त्या ठिकाणी स्वर्गामध्ये जातो असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. नन ऑफ दीज थिंग्स आर सेट इन स्टोन. हर्डीज स्पीकर ॲक्नॉलेजेस दॅट ही मे नॉट इव्हन बी रिमेंबर्ड ॲट ऑल. आणि या गोष्टी पृथ्वीवर त्या ठिकाणी जी गोष्ट जन्माला आलेली आहे त्या गोष्टीचा शेवट त्या ठिकाणी आहे, मृत्यू आहे. आणि म्हणून हा जो स्पीकर आहे या कवितेमधला, आफ्टरवर्ड्स कवितेमधला, त्या ठिकाणी सांगतोय की काही काळ कवीच्या पश्चात, कवी मेल्याच्यानंतर काही काळ लोक त्याला काय करतील? त्याचं नाव घेतील, परंतु कालांतरानं लोक त्याला कायम स्मरणात ठेवतील असंही त्या ठिकाणी म्हणता येत नाही. असा हा स्पीकर या कवितेच्या माध्यमातून आपल्या वाचकांशी संवाद साधताना आपल्याला दिसतोय. This is about the stanza 2 of this poem. Now we will switch on the stanza 3 of this poem. See, if I pass during some nocturnal blackness, moody and warm, when the hedgehogs travels furtively over the lawn, one may say, he strove that such innocent creatures should come to no harm, but he could do little for them, and now he is gone. This is the stanza 3rd of this poem, afterwards. Now, what is the idea put by the poet in this stanza 3rd? The stanza 3rd also begins with if, making it clear that the speaker doesn't know how his death will come or what it will be like. तिसऱ्या स्टांजामध्ये परत कवी त्या ठिकाणी इफ या कंजक्शननं या स्टांजाची सुरुवात करताना आपल्याला दिसतो आणि तो या ठिकाणी भाष्य करतोय की कवीचा मृत्यू कशा प्रकारे होईल हे त्याला त्या ठिकाणी आता माहीत नाही आहे. दीज आर ओनली गेसेस. कशी होईल, कुठल्या वेळेस होईल, कुठल्या ऋतूमध्ये होईल याविषयी त्या ठिकाणी फक्त काय करतोय? तो भाष्य करतोय, परंतु ते भाष्य एक फक्त काय तर्क आहे, एक अनुमान आहे. मृत्यूची वेळ, मृत्यूचा ऋतू हा कवीला त्या ठिकाणी माहिती नाही आहे. ही माईट डाय ऑन अ वॉर्म नाईट इन द मिडल ऑफ अ समर नाईट. मग कवी त्या ठिकाणी एक उन्हाळा ऋतूमध्ये त्या ठिकाणी गरम रात्री त्या ठिकाणी
मध्यरात्री कवीचा मृत्यू होऊ शकतो. ही एक पॉसिबिलिटी, एक शक्यता स्पीकर कवीच्या मृत्यूविषयी या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतोय. हार्डी स्पीकर डिस्क्राइब्स द मुवमेंट ऑफ अ हेडहॉग अक्रॉस द लॉन फर्टाईवली ॲज द लँड बिलॉंग्स टू समवन एल्स. या कवितेमध्ये जो काही हेडहॉग आहे, एक छोटासा क्रिचर आहे, एक छोटासा प्राणी आहे, त्याची मुवमेंट हा स्पीकर या कवितेच्या माध्यमातून एक सिम्बॉलिकली त्या ठिकाणी डिस्क्राईब करताना आपल्याला दिसतोय. या पृथ्वीवर मानवाचं आयुष्य एखाद्या छोट्याशा क्रिचरसारखं आहे, छोट्याशा प्राणीसारखं आहे, छोट्याशा एका झुरळासारख्या प्राण्याच्या अस्तित्वासारखं मानवाचं आयुष्य त्या ठिकाणी आहे. आणि गुपचूप या जी काही लॉन म्हणजे जे काही गवताळ मैदान आहे, त्या मैदानावर एखादं कॉक्रोच किंवा हेडहॉग खेळावा आणि अचानक त्याचं अस्तित्व नष्ट व्हावं. तसंच या ठिकाणी मानवाचं जीवन या पृथ्वीतलावर आहे, असं कवी या कवितेच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधताना दिसतो आहे. ही एक्सप्रेसेस अ डेझायर टू बी रिमेंबर्ड ॲज ए प्रोटेक्टर ऑफ these क्रिचर्स. आणि कवी या कवितेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी एक इच्छा व्यक्त करतोय की त्या क्रिचर्सचा एक पालन करता, एक पोषण करता, एक त्याला जीवदान देणारा म्हणून त्याला त्या ठिकाणी लोकांनी आठवण ठेवावी, त्याचं स्मरण ठेवावं, अशी एक इच्छा कवी त्या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला दिसतोय. दिस स्टांजा कंटेन्स मोर पॉसिबल डायलॉग, दिस टाईम फ्रॉम समवन रिमेंबरिंग द स्पीकर ॲज अ मॅन हू केअर्ड फॉर ॲनिमल्स बट कुड डू लिटल फॉर देम. आणि या कवितेमध्ये जो काही स्पीकर आहे, तो स्पीकर जे काही क्रिचर्स असतील, मग ते प्राणी असतील किंवा पक्षी असतील, त्यांच्या काळजी घेतली पाहिजे, त्यांना जपलं पाहिजे, याविषयी त्या ठिकाणी भाष्य करताना या स्पीकरच्या माध्यमातून कवी आपल्याला दिसतो आहे. दिस इज द स्टांजा 3rd ऑफ दिस पोएम. नाव स्टांजा 4. इफ when hearing that I have been still at last, they stand at the door, watching the full-starred heavens that winter sees. Will this thought rise on those who will meet my face no more? He was one who had an eye for such mysteries. This is the stanza 4th of this poem. Here in this stanza, Thomas Hardy begins the stanza with if again. Here he contemplates the possibility that his friends and companions are going to remember him as someone who loved to stand and look at stars. या कवितेच्या 4थ्या स्टांजाच्या सुरुवातीला परत या स्टांजाची सुरुवात कवीनं इफ या कंजक्शननं केलेली आपल्याला पाहावयास मिळते. आणि या 4थ्या स्टांजामध्ये परत कवी त्यांच्या जे कोणी मित्र आहेत, जे किंवा जे सहवासी त्याच्यासोबत राहणारे लोक आहेत, त्यांच्या विषयी या ठिकाणी भाष्य करताना आपल्याला दिसतोय. जे कंपॅनियन्स होते, जे फ्रेंड्स होते, आकाशामध्ये ताऱ्यांकडे बघून त्या ठिकाणी त्याची आठवण करायची, याविषयी या ठिकाणी हा स्पीकर कवीच्या मृत्यूच्या पश्चात त्या ठिकाणी भाष्य करताना आपल्याला दिसतोय. इन हिज माइंड ही होप्स दॅट हिज मेमरी विल कम टू दोज ही न्यू इन क्वाईट मोमेंट्स इन नेचर. आणि कवीच्या मनात असा विचार येतो की त्याला असं वाटतं की ज्या लोकांच्या स्मरणामध्ये, ज्या लोकांच्या आठवणीमध्ये त्यांनी काही जे वेळ स्पेंड केला, जो वेळ घालवला, शेअर केला, सोबत घातला, ते लोक त्या ठिकाणी काय करतील, त्याला त्याच्या मृत्यूच्या पश्चात त्याचं स्मरण करतील, त्याची आठवण काढतील, असं कवी या ठिकाणी सांगतोय. ईच ऑफ द इमेजेस सो फार हॅज बीन डायरेक्टली कनेक्टेड टू द नॅचरल वर्ल्ड. आणि ज्या काही या कवितेमध्ये कवीनं इमेजेसचा वापर केलेला आहे, त्या ठिकाणी त्या इमेजेस ह्या आपल्याला जे काही नैसर्गिक जग आहे, ही जी काही पृथ्वी आहे, त्याशी डायरेक्टली त्या ठिकाणी संबंधित असल्याचं किंवा जोडल्या असल्याचं आपल्या या कवितेच्या माध्यमातून लक्षात येतं. दिस रिव्हील्स अ लॉट टू द रीडर अबाउट व्हॉट द स्पीकर व्हॅल्यूज. आणि हेच या ठिकाणी वाचकांना दाखवून द्यायचं आहे कवीला किंवा स्पीकरला याच्यातून की
कवी त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टींना त्या ठिकाणी महत्त्व देत होता किंवा कवीनं कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी जपल्या हे या कवितेच्या माध्यमातून कवीला या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. दिस इज द अबाउट द स्टांजा फोर्थ ऑफ दिस पोएम. नाव वी विल come to the last or the concluding stanza fifth of this poem. See, and villains say, when my bell of quietness is heard in the gloom, and a crossing bridges cuts a pause in its outrollings, till they rise again as they were a new bell's boom. He hears it not now, but used to notice such things. This is the fifth and the final stanza of this poem. In this stanza, the speaker adds more one question about his death. आणि या कवितेच्या अखेरच्या 5व्या स्टांजामध्ये जो काही स्पीकर आहे या ठिकाणी एक प्रश्न या ठिकाणी विचारतो आहे. ही वंडर्स इफ एनीवन विल से आफ्टर ही इज गॉन दॅट ही यूज्ड टू नोटिस सच थिंग्स. स्पीकरला असं वाटतं की कवीच्या पश्चात, कवीच्या मृत्यूच्या नंतर कवी जे काही निसर्ग आहे, निसर्गामधल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, सजीव आहेत, त्याविषयी कवीला किती जिव्हाळा होता, छोट्या मोठ्या गोष्टीचा तो त्या ठिकाणी किती काळजी घ्यायचा, याविषयी लोक त्याची आठवण काढतील त्याच्या मृत्यूच्या पश्चात, असा स्पीकर कवीविषयी या ठिकाणी भाष्य करताना आपल्याला दिसतोय. दिस इज अ रेफरन्स टू द मोमेंट ऑफ द वाइंड, द tolling of the bell of quietness, and the way sounds are reborn and made new. आणि हा जो रेफरन्स त्या ठिकाणी दिलेला आहे तो रेफरन्स म्हणजे मृत्यूची घंटा. त्या चर्चमध्ये ज्यावेळेस घंटा वाजते, वारं येतं, वाऱ्यानं त्या चर्चमधली घंटा त्या ठिकाणी ऑटोमॅटिक वाजते, हा संदर्भ या ठिकाणी जो काही दर्शवतो किंवा वापरलेला आहे कवीनं, ही इमेज ही त्या ठिकाणी म्हणजे कवीच्या मृत्यूची त्या ठिकाणी वेळ झालेली आहे, त्या ठिकाणी कवी हा या जगाचा निरोप घेणार आहे, हे दर्शक त्या ठिकाणी इमेज या ठिकाणी वापरलेली आपल्याला पाहावयास मिळते. आणि विल हिज फ्रेंड्स ही वंडर्स टेक द टाइम टू रिमेंबर दॅट ही इज यूज टू केअर फॉर द ब्युटी ऑफ द वर्ल्ड बट नाव सीज हिअर्स अँड फील्स नथिंग ऑफ इट. आणि जे काही त्यांचे कंपॅनियन्स असतील, मित्रपरिवार असेल कवीचा, त्या ठिकाणी त्यांना आश्चर्य वाटेल की हा हाडा मासाचा माणूस, रक्ता मासाचा माणूस जिवंत असताना निसर्गाविषयी, निसर्गातील प्राणीमात्राविषयी, सजीवांविषयी त्या ठिकाणी खूप काळजी करायचा, परंतु तो आता या ठिकाणी दिसत नाही, तो त्या ठिकाणी त्याला ह्या गोष्टी ऐकायला येत नाहीत किंवा तो ह्या गोष्टी अनुभवू शकत नाही, या गोष्टी तो त्या ठिकाणी काय केलेला आहे, इथं सोडून गेलेला आहे, अशी भावना हा स्पीकर कवीविषयी या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतोय. दिस इज हाऊ व्हेरी nice poem by the Thomas Hardy afterwards comes to an end. In our next lecture we will go through the question answer section and other segments related to this topic. Thank you for being with me. Do watch the video which I am going to share with you in the WhatsApp group, as well as this lecture is also available on YouTube. Thank you for being with me once again. Thank you.